काश्मीरच्या मुद्द्यावरून भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये केव्हाही युद्ध होऊ शकतं असं विधान पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांनी केलंय. भारताच्या ताब्यातल्या काश्मीरला लवकरात लवकर स्वातंत्र्य मिळालेलं पाहणं हे आपलं स्वप्न आहे असं मत त्यांनी मांडलंय. विशेष म्हणजे हे स्वप्न आपल्या हयातीतच पूर्ण व्हावं अशीही इच्छा त्यांनी वर्तवली आहे. पाकव्याप्त काश्मीरच्या परिषदेत झालेल्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये बोलताना त्यांनी हे मत मांडल्याचं वृत्त पाकिस्तानातल्या डॉन या आघाडीच्या वृत्तपत्रानं दिलंय. मात्र नवाज शरीफ यांच्या कार्यालयानं काल रात्री उशिरा दिलेल्या प्रेस रिलीजमध्ये मात्र या विधानाचा उल्लेख नाहीये. मात्र काश्मीरचा मुद्दा तिथल्या जनमताच्या आधारे सोडवावा असं शरीफ यांचं मत या प्रसिद्धीपत्रकात दिलंय. भारतामुळेच आम्ही शस्त्रस्पर्धेत उतरलो असा दावाही शरीफ यांनी केलाय. आणि या संदर्भात आपण आणखी चर्चा करूया. सध्या आपल्याबरोबर ज्येष्ठ पत्रकार जतीन देसाई आहेत. नमस्कार सर, या बातमीपत्रामध्ये स्वागत. आणि हा जो मुद्दा आहे भारत पाकिस्तान युद्ध केव्हाही शक्य असं स्वतः नवाज शरीफ म्हणतात, खरं तर एकीकडे शांतता प्रक्रियामध्ये चर्चा करायची आणि दुसरीकडे अशा प्रकारचं वक्तव्य करायचं, काय म्हणायचं या धोरणाला? मला असं वाटतं की ही जी काही बातमी आली आहे ती पीटीआयनी बातमी दिली आहे. पीटीआयच्या बातमीचा जे काही आधार आहे, सोर्स जे आहे, ते डॉन नावाच्या वर्तमानपत्रात काही तासापूर्वी जी काही मुझफ्फराबाद मधलं जी काही बातमी आली तो त्यातला आधार आहे. की मला असं वाटतं की आणि आपण ज्या स्वरूपानं म्हटलं की रात्री, काल रात्री जी काही प्रेस नोट पाकिस्तान सरकारने काढली त्यात याचा काहीही कुठेही उल्लेख नाही. मला असं वाटतं की कुठेतरी शक्यता अशा स्वरूपात आहे की आझाद जम्मू अँड काश्मीर याची जी काही बजेटच्या संदर्भात जी काही मीटिंग झाली, काउन्सिलची जी मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये जास्तीत जास्त 15 ते 17 जण असतात त्या ठिकाणी, शक्यता अशा स्वरूपाची आहे की अशा स्वरूपानं त्यांनी निवेदन केलं असण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु कारण त्या ठिकाणी त्यांची ती काही कॉन्स्टिट्युएन्सी आहे, त्या कॉन्स्टिट्युएन्सी लक्षात घेऊन त्यांनी अशा स्वरूपाचं निवेदन केलं असेल. पण की पाकिस्तान सरकारच्या प्रेस नोट मध्ये नाही आणि जनरल की एकूण नवाज शरीफची जी काही भूमिका आहे ती नवाज शरीफने आता परवा देखील म्हटलं की व्हिसा फ्री म्हटलंय, ते हेही म्हटलंय की ट्रेड, दोन्ही देशात ट्रेड वाढला पाहिजे आणि सतत ते पीस बद्दल बोलत असतात. मला असं वाटतं की आझाद जम्मू काश्मीरच्या काउन्सिलच्या मीटिंग मध्ये त्यांनी जे म्हटलं त्याला कुठेतरी संदर्भ जो आहे तो संदर्भ अशा स्वरूपाने आहे की त्यांनी म्हटलं की काश्मीरचा प्रश्न त्यांच्या हयातीत सुटला पाहिजे असं त्यांना वाटतं. आणि काश्मीरी जनतेच्या आशा देखील की काश्मीरी जनता काला काय वाटतं, म्हणजे काश्मीरीची जनता या बाजूची किंवा त्या बाजूची, म्हणजे भारताकडे असलेली किंवा सरहदीच्या पलीकडे पाकिस्तानच्या नियंत्रणात असलेली, त्या काश्मीरी जनतेला काय वाटतं याचा भारतही विचार करत नाही आणि पाकिस्तानही विचार करत नाही. पाकिस्तानला अशा स्वरूपानं वाटतं की काश्मीरी त्यांची जी काही पाकिस्तानची जी काही भूमिका आहे ती काश्मीरी जनतेची भूमिका आहे, पण तशा स्वरूपाचा नाही. जो रिपोर्ट आलाय त्याच रिपोर्टमध्ये त्यांनी युएन रेझोल्युशनचा देखील उल्लेख केलेला आहे. आता युनायटेड नेशनचा जे काही प्रस्ताव आहे तो प्रस्ताव खरं सांगायचं झाला तर तो आउटडेटेड झालेला आहे, त्या प्रस्तावाला काहीच अर्थ राहिलेला नाही. कारण जेव्हा युएनचं रेझोल्युशन झालेलं त्यावेळेस फक्त दोन पार्टी होती, एकतर काश्मीरसाठी काश्मीरी जनतेसमोर विकल्प होता त्यांनी भारतात राहावं किंवा पाकिस्तानात राहावं. आज तशा स्वरूपाची स्थिती नाही. काश्मीरमध्ये स्वतंत्र होण्याची चळवळ मोठ्या प्रमाणात आहे, म्हणून तिकडे तीन पर्याय आहेत, भारत पाकिस्तान आणि स्वतंत्र आझाद काश्मीर अशा स्वरूपानं. त्यामुळे युनायटेड नेशन रिझोल्युशनचा त्याने जो उल्लेख केलाय तो अत्यंत म्हणजे इरिलेव्हंट आहे. म्हणजे तर आपण म्हणजे ते कोणी आज काश्मीरी जनता ते मानत नाही. मला असं वाटतं या सगळं लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यातला जो काही या एका म्हणजे मी पाकिस्तानचे सगळे वर्तमानपत्र पाहत होतो या क्षणी आणि पाकिस्तानच्या वर्तमानपत्रात या फ्लॅश पॉईंट संबंधी बातमी काही कुठे फारशी दिसत नाही. अच्छा, पण भारतातल्या वर्तमानपत्रातली बातमी सगळीकडे, म्हणजे आज आता सगळ्या वेबसाईटवर आणि सगळीकडे मोठ्या प्रमाणात, म्हणजे असं म्हणता येईल का सर, खरं तर जेव्हा त्यांनी जो हा उच्चार केलेला आहे, हा उल्लेख केलेला आहे की भारताबरोबर युद्ध, तर अजूनही पाकिस्तानच्या मनात भारताशी युद्ध करणं हे कुठेतरी आहेच आहे. मला असं वाटतं की आपण थोडी अजून वाट पाहिली पाहिजे, खूप घाई होते. मला असं वाटतं की नवाज शरीफांनी नेमकं काय म्हटलं हे जरा अजून थोडं स्पष्ट व्हायला पाहिजे. त्यांच्याकडनं देखील ज्या स्वरूपानं बातमी आहे त्यामुळे निश्चितच पाकिस्तान सरकार देखील या संदर्भात खुलासा करणार, परंतु अशा स्वरूपानं त्यांनी विधान केलं नसणार अशा स्वरूपानं मी म्हणत नाही. पण ते त्याने स्टेटमेंट जे काही एक क्लोज डोर मीटिंग मध्ये अशा स्वरूपानं केलं आहे आणि त्याला
आपली जी काही कॉन्स्टिट्युएंसी आहे ती कॉन्स्टिट्युएंसी लक्षात घेऊन त्यांनी स्टेटमेंट केलंय, पण ते जनरल पाकिस्तानीसाठी केलंय असं मला वाटत नाही. आणि म्हणूनच पाकिस्तान सरकारच्या प्रेस नोटमध्ये त्याचा कुठेही उल्लेख नाही. ठीक आहे सर, धन्यवाद, तुम्ही चर्चा केली त्याबद्दल. जतीन देसाई ज्येष्ठ पत्रकार आपल्या बरोबर होते. नवाज शरीफ यांचा हा खळबळजनक दावा आहे, भारत पाकिस्तान युद्ध हे केव्हाही होऊ शकतं असं त्यांनी म्हटलेलं आहे, आणि भारतामुळेच आम्ही या शस्त्रस्पर्धेत उतरलो असा दावाही शरीफ यांनी केलाय. जतीन देसाई ज्येष्ठ पत्रकार यांच्याबरोबर आता आपण बोललो आणि ते असं विधान करू शकत नाही असं ते म्हणत नाहीयेत, मात्र तरी सुद्धा ही एक त्यांची छोटी कॉन्फरन्स होती, त्या कॉन्स्टिट्युएन्सीच्या संबंधित तेवढंच त्यांनी हा उल्लेख केला असावा अशी सुद्धा शक्यता आहे. भारतीय सगळ्या वृत्तपत्रांनी सगळ्या न्यूज वेबसाईट्सनी याला हे सगळं म्हणणं पुढे आणलेलं आहे, मात्र पाकिस्तानमधल्या कुठल्याही पत्रकामध्ये हे आलेलं नाहीये. आणि या संदर्भात आपण आणखी चर्चा करूया. आत्ता आपल्याबरोबर आहेत हेमंत महाजन, निवृत्त ब्रिगेडियर. सर नमस्कार, या बातमीपत्रामध्ये स्वागत. आणि नवाज शरीफ यांनी जो खळबळजनक दावा केलाय की भारत पाकिस्तान युद्ध हे केव्हाही शक्य आहे, एकीकडे शांतता प्रक्रिया आणि चर्चा सुरू आहेत आणि दुसरीकडे नवाज शरीफ असं म्हणतात, काय म्हणायचं या सगळ्याला? असं आहे, जे नवाज शरीफ यांचं जे वक्तव्य आहे याच्यामुळे मला काही आश्चर्य वाटत नाही, कारण मी अनेक वेळा झी 24 तास बद्दल सुद्धा म्हटलेलं होतं की भारत आणि पाकिस्तान बरोबरची जी शांतता आहे याला व्हायला अजून खूप वेळ लागेल. पाकिस्तान आज सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आतंकवादाला भारतामध्ये वाढवतो. काश्मीरमध्ये जी गडबड चाललेली आहे ती पाकिस्तानमध्ये होते आहे, याच्याशिवाय नक्षलवादाला मदत जी आहे ती पाकिस्तान देतं आहे, आणि अशा प्रकारे जेवढ्या प्रकारची अशांतता भारतामध्ये निर्माण करता येईल ते करायचा प्रयत्न हे करते आहे. पण विनाकारणच काही वर्तमानपत्रांना किंवा काही तज्ञांना थोडं पाकिस्तानविषयी जास्त प्रेम वाटतं की त्यांच्याशी मैत्री होईल, पण ते इतकं सोपं नाही, अजून याला खूपच वेळ लागणार आहे. आणि याचं एक छोटंसं एक्झाम्पल द्यायचं असं म्हटलं, पुष्कळांना वाटलं नवाज शरीफ आले गव्हर्नमेंट बदली झालं काहीतरी चांगलं होईल. नवाज शरीफ यांचे जे भाऊ आहेत, लहाने भाऊ शहाबाज शरीफ, हे पाकिस्तान पंजाबचे मुख्यमंत्री आहेत, पाकिस्तानच्या पंजाब राज्याचे मुख्यमंत्री आहेत. आणि त्यांनी तो लष्करी तैबाचा जो मुख्य आहे मोहम्मद हाफिज सईद, की जो 26-11 सजाला मुख्य गुन्हेगार म्हटलं जातं, त्याला त्यांनी 70 किंवा 80 लाखाची मदत केलेली आहे आणि ते स्वतःच जाऊन त्याला भेटलेले आहेत. म्हणजे हे जेवढे आतंकवादी आहेत या सगळ्यांना पाकिस्तान मदत करतं, कारण आतंकवाद हे पाकिस्तानी धोरणाचा एक मोठा भाग आहे. त्यांना कल्पना आहे की आपण युद्ध करून भारताशी जिंकू शकत नाही, म्हणून भारताला त्रास देण्याकरता ते आतंकवादाचा एक शस्त्र म्हणून वापर करतं. तर या त्यांच्या कारवाईमध्ये काहीही फरक पडलेला नाहीये, त्याच्यामुळे मला त्यांच्या अशा प्रकारच्या वक्तव्यामुळे काहीही फारसं आश्चर्य वाटत नाही. ठीक आहे सर, धन्यवाद, आमच्या बरोबर चर्चा केली त्याबद्दल. हेमंत महाजन, निवृत्त ब्रिगेडियर आपल्या बरोबर होते. काश्मीरच्या मुद्द्यावरून भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये केव्हाही युद्ध होऊ शकतं असं विधान पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांनी केलंय, आणि भारताच्या ताब्यातल्या काश्मीरला लवकरात लवकर स्वातंत्र्य मिळालेलं पाहणं हे आपलं स्वप्न आहे असं मत त्यांनी मांडलंय, आणि हे स्वप्न आपल्या हयातीत पूर्ण व्हावं अशीही इच्छा त्यांनी व्यक्त केलेली आहे. झी 24 तास, एक पाऊल पुढे.